नमस्कार मित्रांनो, वेलकम बॅक टू माय यूट्यूब चॅनल यजदी. तुमची आवडती यजदी जी घेऊन जाणार आहे मी परत एकदा राईडला. आज 26 जानेवारी गणतंत्र दिवसाच्या निमित्ताने यजदी घेऊन पुन्हा 100 किलोमीटरच्या राईडवरती भेटूया आपण बाईकवरती. जय हिंद मित्रांनो. नाशिक हायवेच्या म्हणजे टुवर्ड्स मुंबईला जाताना या बाजूला थांबता येतं आणि हा जो व्ह्यू आहे तुम्ही एन्जॉय करू शकता. खूप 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 छान व्ह्यू आहे ॲक्च्युली. इथून दरी दिसते पूर्ण मोठीच्या मोठी. मे बी त्या टोकावरती आपल्याला जाता येतं तिकडच्या टोकावरती. पण इश्यू हा आहे की तिकडे जायचा रस्ता मला माहिती नाही किंवा इकडे जायचा, तर मी इथूनच बघते आणि पुढे जातो. आपण पोचलो आहे म्यानमार गेटला. खूप पाहू शकता हा गेट खूप सुंदर असा बांधलेला आहे. इगतपुरीमध्ये आहोत आपण. गोदरेज कंपाऊंडच्या इथे येऊन झाले गाडी बंद. अचानक 190च्या स्पीडवर असताना बोग आवाज आला आणि बंद झाली. आता चेक करायला म्हणून खोलले. थोडी थंड झाली की चेक करून बघेल काय सीन आहे. त्याला म्हणतात ॲडव्हेंचर. हे बाईक चालवायचं ॲडव्हेंचर. बट कुछ हुआ नाही. शेवटी त्याच प्लगवरती गाडी चालू झाली. तर रिझन हे होतं की मी हाय स्पीडवरती होतो 90-100 आणि त्यानंतर ती गाडी बंद झाली. सेम प्लग फक्त लावला आणि किक मारली. इतक्या जीवात जीव आला आणि मी चाललो आहे घाटकोपरला. लास्ट ब्लॉगमध्ये एंड करताना मी तुम्हाला टेललाईट दाखवली नव्हती, तर आता टेललाईट दाखवतो. कसं वाटली राईड नक्की कळवा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. नेक्स्ट व्हिडिओसाठी त्या बेल आयकॉनला दाबा. थँक्यू.